नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल किचन गरोगरीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आजची रेसिपी आहे वांगी भात। वांगी भात हा कर्नाटकातील एक प्रसिद्ध प्रकार आहे। वांगी भात बनवण्यासाठी त्याचा एक स्पेशल मसाला सुरुवातीला आपल्याला बनवून घ्यावा लागतो। हा स्पेशल मसाला भातामध्ये घातल्यानंतर त्याची चव खूप वाढते। त्याचबरोबर हा भात करताना मसाल्यामुळे पूर्ण घरभर एक सुंदर सुवास दरवळतो। तर चला कृती पाहूया। प्रथम आपण एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊ व त्यामध्ये 2 लाल मिरच्या घेऊन व्यवस्थितपणे भाजून सेपरेट काढून घेऊया। आता दाखवल्याप्रमाणे 1 चमचा आपल्याला नारळ घ्यायचा आहे किसलेला, 1 चमचा खसखस, 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा चना डाळ, 1 चमचा धने, 1 इंच दालचिनी, 3 लवंगा व 3 वेलदोडे आपण घेऊ। आता हे सर्व त्याच पॅन मध्ये आपण व्यवस्थितपणे फ्राय करून घेऊ। अगदी व्यवस्थितपणे दोन्ही बाजूने आपल्याला ते व्यवस्थितपणे भाजून घेऊया। आता खसखस व किसलेले खोबरे आपण त्यामध्ये टाकू। मी डेसिकेटेड कोकोनट वापरलं होतं, तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही किसलेलं खोबरं वाळलं जरी टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही। व्यवस्थितपणे मसाला भाजून घेतलेला आहे। आता आपण तो मिक्सरला लावून घेऊया। मिरच्या टाकलेल्या आहेत आपण व भाजलेला हा जो मसाला आहे कोरडा तो आपण टाकून त्याची एक मस्त पावडर करून घ्यायची आहे। मसाला झाल्यानंतरच त्याचा वास अगदी मस्त सुटतो। बघा, आपला मसाला मस्त तयार आहे। आता एका भांड्यामध्ये आपण पाणी घेऊ, त्यामध्ये मीठ टाकू। हे पाणी आपण भात शिजवण्यासाठी घेतलं आहे। भात मोकळा होण्याकरिता आपण हे असं शिजवून घेत आहोत। त्यामध्ये आपण बासमती तांदूळ लांबडा घेतलेला आहे, तो अर्धा तास भिजत ठेवला होता। त्यामध्ये टाकून छान त्याला शिजवून घेऊया आपण। आता एका बाजूला आपण जे मेन इन्ग्रेडियंट आहे आपलं वांग, त्याला मस्त कापून घेऊ। लांबडे काप करून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे। तुम्हाला हवे असल्यास तुम्ही चौकोनी काप सुद्धा करून घेऊ शकतात, पण ते शिजल्यानंतर त्यामध्ये दिसत नाही, त्यामुळे हे लांबडे काप करून घ्यायचे। पाण्यामध्ये भिजत ठेवूया आपण, नाहीतर ते काळे पडतात। आता फोडणीचं साहित्य बघून घेऊया। कढीपत्ता, मोहरी, जिरे, चना डाळ व उडीद डाळ व दाखवल्याप्रमाणे शेंगदाणे आपण घेऊ। आता आपण एका पॅनमध्ये 3 चमचे तेल घेऊया। त्यामध्ये आपण मोहरी टाकू 1 चमचे। मोहरी थोडी तडतडली की त्यामध्ये 1 चमचे आपण जिरे टाकूया व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ, हलवून घेऊया आपण। त्याचबरोबर त्यामध्ये कढीपत्ता टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। तर त्यामध्ये उडीद डाळ व चना डाळ टाकून छान भाजून घेऊया। त्याचबरोबर त्यामध्ये शेंगदाणे देखील टाकू व वांगी टाकून घेऊया आपण त्यामध्ये व व्यवस्थितपणे पुन्हा मिक्स करून घेऊ। आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकू व चिमूटभर हिंग टाकून घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ। वांगी दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेऊया। आता त्यामध्ये आपण वांगी शिजवण्यापुरतं पाणी घालून घेऊ। आम्ही त्यामध्ये फक्त अर्धा ग्लास पाणी घातलं होतं। उकळी फुटल्यानंतर शिजण्यासाठी झाकण लावून ठेवू। आपण चिंच एक 15 ते 20 मिनिटं गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवली होती, त्याचं पाणी आता आपण निथळून घेतलेलं आहे। आता ते आपण एक 3 ते 4 चमचे या भाजीमध्ये आपण टाकून घेऊया। तुम्हाला जर कमी आंबटपणा आवडत असेल तर कमी टाकलं तरी चालेल। आम्ही देखील फक्त 4 चमचे त्यामध्ये टाकलेलं आहे। पुन्हा एकदा ते हलवून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ। शिजवण्यासाठी पुन्हा झाकून ठेवूया। एक 10 मिनिटांमध्ये आपलं वांग शिजलेलं आहे। शिजलंय का नाही ते बघून घेऊया। बघा, वांग व्यवस्थित शिजलेलं आहे। तर ते व्यवस्थित हलवून घेऊ। त्यामध्ये आपण केलेला जो पहिला सुरुवातीचा मिक्सरला लावलेला जो मसाला होता तो आपण 3 ते 4 चमचे टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ। आणि आपला मोकळा जो भात आपण केला होता तो आपण त्यामध्ये टाकू। त्याचबरोबर त्यामध्ये चवीपुरते मीठ आपण टाकू आणि हे सर्व मिक्स करून घेऊया। हे मिक्स करतानाच त्याचा वास पूर्ण घरभर सुटतो। त्या मसाल्यामुळे एक
वेगळाच त्याला चव, त्याचप्रमाणे एक सुंदर सुवास तुमच्या घरामध्ये दरवळतो. आता त्यावरती सजावटीसाठी कोथिंबीर टाकू. आपला वांगी भात तयार आहे. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अशा सोप्या व नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू.